Hello dear students, today we are going to discuss about biogas production which is the last part from this chapter. आणि आजच्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला बायोगॅस जो प्लांट आहे त्याची डायग्राम इझी पद्धतीनं कशी काढायची, कारण तो कंपल्सरी तुम्हाला एक्झाममध्ये क्वेश्चन असतो. ड्रॉ लेबल डायग्राम असेल किंवा डायग्राम दिलेली असेल, त्याचे पार्ट्सला नंबर दिलेले असतील आणि मग त्या पार्ट्सना नंबरिंग प्रमाणे नेम्स लिहायचे, असा क्वेश्चन देखील तुम्हाला असतो. शिवाय 5 मार्कच्या क्वेश्चन्समध्ये तुम्हाला अलॉंग विथ डायग्राम एक्सप्लेन करायला विचारलं जातो बायोगॅस प्लांट. सो बायोगॅस प्रोडक्शन कशा पद्धतीनं होतं, काय आहे बायोगॅस, हे सगळं डिटेल आपण आज बघूयात. स्टुडंट्स, बायोगॅस हा तिसरं काही नसून मिथेन गॅस आणि CO2 गॅस ह्या गॅसेसचं मिक्सचर आहे. हा गॅस कसा प्रोड्यूस होतो, तर जे पालापाचोळा आहे, ॲनिमल डंग, त्यानंतर लीव्ज आहेत प्लांट्सचे, ॲग्रिकल्चरल वेस्ट असेल, हे सगळे जे मटेरियल्स आहेत ते एका टँकमध्ये टाकून कुजवले जातात. कुजवण्याची प्रोसेस जी आहे ती अनएरोबिक असते, म्हणजेच इन ॲब्सेन्स ऑफ ऑक्सिजन. ते जे मिथॅनोजेनिक बॅक्टेरिया असतात ते बॅक्टेरिया त्या वेस्ट जे आहे आपण टाकलेलं त्याच्यावरती ॲक्ट होतात आणि त्यांच्या रेस्पिरेशनमधून जो गॅस रिलीज होतो त्याला म्हणायचं मिथेन गॅस, किंवा ज्याला आपण बायोगॅस म्हटलं. आणि त्याच्याबरोबरच म्हणजे बायोगॅसमध्ये मिथेन असतो, CO2 असतो, काही अमाऊंटमध्ये वॉटर व्हेपर असते. सो आता हा बायोगॅस प्रोडक्शनची जी डायग्राम आहे, बायोगॅस प्लांट, तो कसा ड्रॉ करायचा ते बघूयात. याच्यामध्ये सुरुवातीला आपल्याला एक अंडरग्राऊंड पिट दाखवायचा आहे, खड्डा. दिस इज अंडरग्राऊंड पिट. हा झाला ग्राउंडचा सरफेस, जमिनीचा हा सरफेस झाला. आता इथे बघून घ्या डायग्राम मी स्टेप बाय स्टेप कशी काढते, एकदम इझी पद्धतीनं तुम्हाला दाखवत आहे. आता ह्याचा जो बेस आहे तो इथे कनेक्ट करायचा, लाईक दिस. हा आपला असेल इनलेट टँक. आता ह्या इनलेट टँकमध्ये काय आहे, तर जे मी आता सांगितलं ना तुम्हाला, ॲनिमल वेस्ट, ॲग्रिकल्चरल वेस्ट, इवन तुम्ही किचन वेस्ट यूज करू शकता. त्याची एक स्लरी बनवायची, म्हणजे वॉटरमधलं मिक्सचर बनवायचं आणि ते इथून ह्या टँकमध्ये टाकायचं आहे. हा आपला अंडरग्राऊंड टँक झाला, किंवा ह्यालाच डायजेस्टर तुम्ही म्हणू शकता. आता बघा इथे या पद्धतीनं डोम शेप्ड स्ट्रक्चर दाखवायचं आहे. इथे ॲक्च्युली जो गॅस कलेक्ट होणार आहे, इथे बॉटमला हे सगळे आपली स्लरी असणार आहे. याच्यामध्ये वॉटर आहे आणि वेस्ट मटेरियल जे आपण टाकलेलं आहे ती स्लरी इथे आहे. आता ह्याच्यावरती मिथॅनोजेनिक बॅक्टेरिया ॲक्ट होणार आणि त्या बॅक्टेरियाच्या प्रोसेस अनएरोबिक रेस्पिरेशनमधून इथे CO2, मिथेन गॅस, हे 2 मेन गॅसेस रिलीज होणार. ते रिलीज झालेले गॅसेस ह्या डोम शेप्ड स्ट्रक्चरमध्ये कलेक्ट होणार आणि तिथून पुढे हे पाईपलाईन थ्रू तुम्ही याला डायरेक्टली तुमच्या किचनमध्ये नेऊ शकता. जसं आपण किचनमध्ये सिलेंडरमध्ये LPG ठेवलेला असतो, आपला कॉम्प्रेस्ड गॅस जो असतो, त्याच्याऐवजी त्याला सबस्टिट्यूट म्हणून तुम्ही हा बायोगॅस यूज करू शकता. आता या बाजूला एक आपल्याला आउटलेट चेंबर दाखवायचं आहे. दिस इज आउटलेट चेंबर, की जो सरफेसलाच आहे ह्या बाजूला, आणि त्याचं कनेक्शन इथे दाखवायचं. म्हणजेच जे इथून आपण इनलेट टाकलं, वरती जो ओव्हरफ्लो झालेला, हा थोडासा मी वर दाखवते, वरती जो ओव्हरफ्लो टँक आहे ते इथं तुम्ही दाखवाल हा, आणि ह्याच्यातून जे मटेरियल कलेक्ट झालं ते सगळं या टँकमध्ये गोळा होणार आहे. याचा यूज तुम्ही पुढे मॅन्युअर म्हणून करू शकता. म्हणजे डिरेक्टली तुम्ही ॲनिमल वेस्टपासून मॅन्युअर तर बनवू शकताच, कंपोस्ट ज्याला आपण म्हणतो, बट इथे त्याच्यापासून आपण ड्युएल बेनिफिट घेतले. पहिला बेनिफिट काय घेतला आपण, त्याच्यापासून मिथेन गॅस प्रोड्यूस केला, बायोगॅस, जो CO2 आणि मिथेनचं मिक्सचर आहे, आणि त्याच्यातून उरलेलं जे वेस्ट आहे परत जे स्लरीचं, ते परत आपण ह्या आउटलेट चेंबरमधून बाहेर काढलं आणि मग त्याचा यूज तुम्ही फर्टिलायझर म्हणून करू शकता. म्हणजेच ह्याचा तुम्हाला ड्युएल बेनिफिट मिळाला. सो इथे बायोगॅस प्रोडक्शनमध्ये तुम्ही काय सांगणार, इट इज नथिंग बट अनएरोबिक decomposition
ऑफ वेस्ट्स. मग ह्याच्यामध्ये वेस्ट्स म्हणजे कुठले वेस्ट? ॲग्रिकल्चरल, ॲनिमल वेस्ट, त्यानंतर लीव्ज आहेत, झाडांचे जे लीव्ज पडलेले असतात ते सगळे गोळा करून तुम्ही किचन वेस्ट पण यूज करू शकता. हां, सो त्या सगळ्यांचं आपण अनएरोबिक डिकम्पोजिशन केलं. अनएरोबिकचं मिनिंग कळालं का? इन ॲब्सेन्स ऑफ ऑक्सिजन. आपण जे रेस्पिरेशन करतो इट इज इन प्रेझेन्स ऑफ ऑक्सिजन, सो दॅट इज एरोबिक रेस्पिरेशन. आणि इथे जे मिथॅनोजेनिक बॅक्टेरिया असतात, इथे जे बॅक्टेरिया ॲक्ट करतात त्यांचं नाव आहे मिथॅनोजेनिक बॅक्टेरिया. ते ह्या स्लरीचं अनएरोबिक डिकम्पोजिशन करतात, त्याच्यातून हे गॅसेस रिलीज होतात, ते आपण कलेक्ट केले. जी स्लरी उरली ती आउटलेट टँकमधून घेतली, त्याचा यूज फर्टिलायझरमधून केला. आलं लक्षात? सो हे झालं अबाउट बायोगॅस प्लांट. आता त्याचे यूजेस काय काय आहेत बघूयात. याच्यातला सगळ्यात फर्स्ट यूज जो आहे तो म्हणजे एकतर हा फ्युएल म्हणून यूज करू शकतो आपण. हां, चीप फ्युएल आहे हे, एकदम ह्याच्यात तुम्हाला काहीच इन्व्हेस्टमेंट, म्हणजे एकदा हे जे अरेंजमेंट तुम्ही करून घेतलीत की पुढं हे वर्षानुवर्षे तुम्ही त्याच्यापासून बायोगॅस प्रोडक्शन करू शकता. इनिशियल कॉस्ट जी काही असेल तेवढीच, म्हणजेच ह्याच्यापासून जे प्रोड्यूस होणारं फ्युएल आहे इट इज व्हेरी चीप फ्युएल, स्वस्त आहे, इझी आपण त्याला ऑब्टेन करू शकतो. कॉम्प्रेस करून हा जो गॅस तयार होतो बायोगॅस, जसं आपण लिक्विफाईड पेट्रोलियम गॅस LPG असतो तो कसा कॉम्प्रेस करून सिलेंडरमध्ये भरतो आणि त्या सिलेंडरचा यूज तुम्ही मोटर्समध्ये, व्हेकल्समध्ये म्हणून पण करू शकतो, फ्युएल म्हणून पण करू शकतो. तसंच ह्या बायोगॅसचा देखील यूज कॉम्प्रेस करून त्याचा यूज तुम्ही फ्युएल म्हणून करू शकता इन मोटर्स. आलं लक्षात? त्याच्यानंतर ह्याच्यापासून एनर्जी प्रोडक्शन तर होतेच. याच्यापासून मिथेन गॅस जनरेट होतो, आपण मिथेन गॅस प्रोड्यूस करू शकतो. हे काही ह्याचे स्पेसिफिक असे युजेस झाले. काय काय बघा, इट इज अ चीप फ्युएल, देन इट इज यूज्ड ॲज फ्युएल इन मोटर्स, त्यानंतर एनर्जी प्रोडक्शन इलेक्ट्रिसिटीच्या फॉर्ममध्ये, त्याच्यानंतर कन्व्हिनियंट फ्युएल सांगितलंच, कॉम्प्रेस करून तुम्ही त्याला मोटरमध्ये यूज करू शकता ॲज अ फ्युएल. इथे तुम्ही अजून एक इलेक्ट्रिसिटीचा एक पॉईंट लिहू शकता, इलेक्ट्रिसिटी प्रोडक्शनसाठी देखील या बायोगॅसचा तुम्ही यूज करू शकता. हे काही बेसिक यूजेस झाले बायोगॅसचे. 2 मार्क्ससाठी विचारला जातो हा प्रश्न. आता त्याच्यानंतरचा आहे ह्याच्यामधले होणाऱ्या रिॲक्शन्स किंवा स्टेप्स. बायोगॅस प्रोडक्शनमधल्या स्टेप्स, ही जी प्रोडक्शनची प्रोसेस आहे ती 2 स्टेप्समध्ये होते. सगळ्यात पहिली जी प्रोसेस आहे ती आहे अनएरोबिक डिकम्पोजिशन, जसं तुम्हाला मी आत्ता सांगितलं. पहिली स्टेप. या स्टेपमध्ये काय होते म्हणून सांगितलं, जे मिथॅनोजेनिक बॅक्टेरिया आहेत ते ह्या सगळ्या वेस्ट जे आहे त्याच्यावरती ॲक्ट करतात आणि ते ॲसिड्स प्रोड्यूस करतात, लाईक ॲसिटिक ॲसिड. इन धिस प्रोसेस ॲसिड्स आर प्रोड्यूस्ड. लाईक ॲसिटिक ॲसिड. हे नाव लक्षात राहील का बघा. याच्यामध्ये जे ॲसिड प्रोड्यूस होतं त्याचं नाव आहे ॲसिटिक ॲसिड. ह्याचा फॉर्म्युला आहे CH3COOH. हे लक्षात ठेवा. ॲसिटिक ॲसिड आपल्याला पुढच्या वर्षी शिकायचं आहे ह्याला. आणि मग दुसरी स्टेप जी आहे याच्यामध्ये होतं मिथेन गॅस प्रोडक्शन. नाव इन धिस प्रोसेस this acetic acid will get converted into methane and CO2. पहिल्या प्रोसेसमध्ये मायक्रोबियल डिकम्पोजिशन होणार, त्याच्यापासून ॲसिटिक ॲसिड प्रोड्यूस झालं. दुसऱ्या स्टेपमध्ये या ॲसिटिक ॲसिडपासून CH4 आणि CO2 हे दोन्ही गॅसेस रिलीज झाले. सो दीज आर द 2 स्टेप्स इन प्रोडक्शन ऑफ बायोगॅस. आलं लक्षात? ह्या तुम्हाला सेपरेट युजेस 2 मार्क्ससाठी, ह्या रिॲक्शन्स 2 मार्क्ससाठी, डायग्रॅम अलॉंग विथ एक्सप्लेनेशन 5 मार्क्ससाठी, नुसती डायग्रॅम 2 किंवा 3 मार्क्ससाठी, डायग्रॅमला लेबल 2 किंवा 3 मार्क्ससाठी. असे प्रश्न तुम्हाला ह्याच्यावरती एक्झाममध्ये विचारले जातात. इथं लक्षात जे थोडंसं वेगळं आहे ठेवण्यासारखं ते म्हणजे हे ॲसिटिक ॲसिड हे नाव आणि ही रिॲक्शन.
ओके, आलं. ओव्हरऑल बायोगॅस प्रोडक्शन लक्षात. डायग्राम कशा इझी पद्धतीनं तुम्हाला काढायला शिकवली, त्या स्टेप्स ऑब्झर्व केल्या असतील तुम्ही, त्याच पद्धतीनं प्रॅक्टिस करा. नावं लेबल व्यवस्थित करा. सो हा पार्ट तुम्हाला इझी जाईल. ओके, इथेच थांबूया त्याच्या लेक्चरमध्ये. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण नेक्स्ट चॅप्टर स्टार्ट करणार आहोत.